विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक स्थानिक किंमत काढणे हा भाग आपण पाहणार आहोत. बघा, आजचा जो भाग आहे आपला दशांश अपूर्णांक स्थानिक किंमत काढणे, स्थानिक किंमत काढणे हा भाग आपण आपल्या तासिकेमध्ये पाहिलेला आहे. आता दशांश अपूर्णांक ज्या संख्येमध्ये असतात त्या संख्येतला दशांश अपूर्णांकामध्ये स्थानिक किंमत कशी काढायची हे आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. म्हणजे आता इथं एक उदाहरण दिलं बघा आपल्याला, 643.921 या संख्येमधील 2 या संख्येची स्थानिक किंमत किती. म्हणजे आपल्याला या 2 या संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे, बरोबर. मग ती कशी काढायची याचा आपल्याला थोडासा अभ्यास करावा लागेल, कारण आपण स्थानिक किंमत काढायची कशी हे शिकलो आहोत. नाव आहेत ते आपण पुढच्या पाठात बघूयात, कारण एकदा सगळी नावं सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही. ठीक आहे, मग आता आपण दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला असणाऱ्या संख्येची स्थानिक किंमत कशी काढायची आणि दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूला असणाऱ्या संख्येची स्थानिक किंमत कशी काढायची हे बघूयात. आता पहिल्यांदा या तीनची स्थानिक किंमत बघूयात. दशांश चिन्हाकडे एकक ठिकाणी आहे, मग तो जशास तसा, बरोबर. एका ठिकाणी याच्या पुढं एकही अंक नाही म्हणून शून्य देण्याची गरज पडत नाही. दशक ठिकाणी चार आहेत, मग सोपी पद्धत आपली, चारच्या पुढं किती अंक आहे तर एक अंक आहे, मग चारवर एक शून्य द्या, म्हणजे चारची स्थानिक किंमत झाली 40. त्यानंतर सहाची स्थानिक किंमत काढून घेऊयात, 6. 6च्या पुढं किती अंक आहेत, 1, 2, मग 2 शून्य द्या, मग 6ची स्थानिक किंमत किती झाली तर 600 झाली, म्हणजे 600 झाली. म्हणजे दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूला असणाऱ्या संख्येची स्थानिक किंमत काढत असताना त्या संख्येच्या उजव्या बाजूला त्याच्या पाठीमागे जेवढे अंक असतील तेवढे आपण शून्य देत आलो. आता हीच प्रक्रिया उलटी करायची आपल्याला, कुठं, इथं. आता बघा, या 9ची स्थानिक किंमत जर आपल्याला काढायची असेल तर 9च्या पुढं किती अंक आहेत रे. बघा, दशांश चिन्हच्या पलीकडले अंक मोजायचे, दशांश चिन्हाच्या अलीकडले अंक मोजायचे नाही. 9च्या अलीकडं दशांश चिन्हाच्या अलीकडले अंक मोजायचे नाहीत, इकडले, फक्त या दशांश चिन्हापासून इकडलेच. 9च्या पुढं कोणी आहे का, कोणीच नाही. मग 9 जशाला तसा, परंतु कसा, दशांश चिन्ह जशाला तसं आणि 9, मग इकडं काहीच नाही, म्हणजे इथं काय आहे, शून्य आहे. म्हणजे या 9ची जर स्थानिक किंमत दशांश चिन्हापासून पहिला अंक जो दशांश ठिकाणी असतो त्याची जर स्थानिक किंमत विचारली तर 0.9. आता आपल्याला विचारली 2ची स्थानिक किंमत, मग 2ची स्थानिक किंमत काढत असताना 0.0 जशाला तसा. आता 2च्या पुढं किती अंक आहे, पाठीमागे नाही, उजव्या बाजूला नाही, दश पूर्णांक संख्येमध्ये आपण उजव्या बाजूला किती अंक आहेत हे मोजलं, परंतु दशांश चिन्हाची, दशांश अंकांची जेव्हा स्थानिक किंमत काढतो तेव्हा त्याच्या डाव्या बाजूला कोण किती अंक आहेत ते मोजायचे आहेत. मग किती अंक आहेत तर 1 अंक आहे. मग शून्य देताना सुद्धा डाव्याच बाजूला द्यायचा आणि 2 जशाला तसा. बघा, जेव्हा 4वर शून्य दिला आपण तेव्हा त्याच्या उजव्या बाजूची संख्या मोजली, उजव्याच बाजूला शून्य दिला, बरोबर. आता इथं दशांश चिन्हामध्ये 2च्या ठिकाणी डाव्या बाजूच्या संख्या मोजल्या, डाव्या बाजूला संख्येच्या सुद्धा डाव्या बाजूलाच आपण शून्य दिला. आता तसंच आपल्याला 1ची जर स्थानिक किंमत विचारली तर आपण 0.1च्या डाव्या बाजूला किती अंक आहेत मोजायची, 1, 2, 2 शून्य जशाला तशी आणि 1 जशाला तसा. ओके, आता आपल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं 2 या संख्येची स्थानिक किंमत किती, तर 2 या संख्येची स्थानिक किंमत काढली आपण 0.02, मग तो कोठा उत्तर, तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला ते उत्तर मिळणार आहे. आता बघा, या चार्टमधून तुम्हाला दशांश चिन्हांची, दशांश संख्येची स्थानिक किंमत कशी काढायची हे तुम्हाला परफेक्ट समजलं पाहिजे, कारण जसं आपण पूर्णांक संख्येमध्ये बघत असतो की संख्येच्या उजव्या बाजूला जेवढे अंक असतील तेवढे शून्य देत जातो. बघा, 3वर 3च्या पुढे एकही संख्या नाही, शून्य नाही, 4च्या पुढं म्हणजे उजव्या बाजूला एक अंक आहे, 1, 0, 6च्या उजव्या बाजूला 2 अंक आहेत, त्याच्या 6च्या उजव्या बाजूला 2, 0. आता त्याच्या उलटं झालं, दशांश चिन्हाच्या पुढच्या संख्या घेतल्या आपण 9, 9च्या डाव्या बाजूला किती अंक आहेत तर एकही अंक नाही, एकही शून्य नाही 9च्या पुढं,
दोन ची स्थानिक किंमत काढताना दोन च्या पुढे किती अंक आहेत तर एक आहे मग ते दोन च्या पुढेच तो शून्य लिहायचा आहे आणि त्यानंतर एक ची स्थानिक किंमत काढताना सुद्धा एक च्या पुढे किती अंक आहेत तर दोन आहेत म्हणून दोन शून्य आपण लिहिलेले आहेत तेही ज्या साइडच्या संख्या आपण मोजल्या म्हणजे एक च्या डाव्या बाजूच्या संख्या मोजल्या तर शून्य पण कुठे येणार डाव्याच बाजूला येणार आहेत ओके या गणितातून एका उदाहरणातून तुम्हाला दशांश अपूर्णांक स्थानिक किंमत काढणे कोणताही दशांश अपूर्णांक तुम्हाला दिला असता स्थानिक किंमत आता काढता आली पाहिजे ओके व्हेरी गुड.